नमस्कार मंडळी, मी ज्योती साटम येलय तुमच्या भेटीक. तर मी फोंडेकरीन आणि साटमीन दोन्ही असं आहे. तुमका आता माहीत असा आणि मी हाय स्थायिक असं आहे. तर आज मी तुमका दाखवतलं या स्क्रॅम्बल एग. त्या दिवशी आम्ही जो इंग्लिश ब्रेकफास्ट खाल्ला तो कसो बनवतात. तर हयसर 12 मीडियम फ्री रेंज एग्स, अंडी ह्या हय अंड्यांवरती पण हे ब्रिटिश अंडी आहेत, एक्सपायरी वगैरे सगळं असतं आणि अंडी अशी भेटतात तुमका. आणि हय पण सगळी अशी माहिती दिलेली असता. आणि हय अंड्यांचो रंग बघा, यो कलर असता. आपल्याकडे सफेद असता ना, तर हय यो रंग असता अंड्यांचा. तर मी अंडी 2 घेतलंय, फेटून घेतलंय. थोडा दूध टाकते मी, कारण दूध टाकलं तर अंडी जेव्हा आपण बनवतो काय पण फ्राय एग किंवा काय पण, तेव्हा ती चांगली बनतात. आणि थोडीशी भाजी टाकतले, कोथिंबीर असा आणि ती हिरवी पानांची भाजी. आणि थोडं त्याच्यात ते स्क्रॅम्बल एग म्हणतात, म्हणजे आपण अंडा बुर्जी बनवतो तशी. तर ह्यो लो कोलेस्ट्रॉलचं थोडं बटर असा फ्लोराचो, तो मी याच्यात टाकलेलो असे. तर आता आपण बनवूया. गॅस आता गरम झालेलो असा. आता ह्या दूध मी याच्यात टाकतले. आणि अंड्यात असा पण मीठ असतं, तर मी फेटतानाच थोडं मीठ टाकलेलं असेल. आता मी फेटून घेतलं आहे चांगला. आणि भाजी तुमका कोथिंबीर टाकूची ऑप्शनल असा, पण मी जरा टाकते कारण थोडी पोटात जाता म्हणून. नाही तर त्या नुसता पिवळा अंड्याचा त्या स्क्रॅम्बल एग बनवतात, पण मी नेहमी अंड्यामध्ये काय ना काय टाकत असते. तर आता मी मिक्स करतले असं. आता ह्याचा स्क्रॅम्बल एग म्हणजे काय, टाकला पॅनमध्ये आणि आता फिरवचा बस, बाकी काही करायचं नाही. आपण कशी बुर्जी बनवतो, पण आपली बुर्जीची थोडी पद्धत वेगळी असते, यांची थोडी वेगळी असते. तर ह्या असा थोडं, आता मी गॅस थोडं वाढवते पंतला. तर ह्या स्क्रॅम्बल एग तर इंग्लिश ब्रेकफास्ट जो म्हणतात त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट सगळा येतं. आणि एक तुम्ही इंग्लिश ब्रेकफास्ट खाल्लास की तुमचं पोट भरतला भरपूर. तुमका दुपारी जेवक नको. कधी कधी मी संध्याकाळी पण थोडासा खाते, पण चांगलं असतं. ब्रेड बटर असतं. ह्या स्क्रॅम्बल एग असा या नुसता असा करत राहायचा. तुमका जर ही हिरवी भाजी नाही टाकायची असा, कोथिंबीर वगैरे, तर टाकू नका. बस थोडं जास्त बटर टाकलास तर त्या अजून असा टेस्टी होतला. कोणीतरी माका विचारलं नाही होतं तो फोटो टाकल्यावर की तर पिवळा पिवळा काय असा. तर पिवळा म्हणजे तर ह्या स्क्रॅम्बल एग तर असाच होता. तर त्यांनी वरती थोडीशी भाजी टाकलेली, पण मी जरा जास्त टाकलंय, झालं. आणि मग असा करत राहायचा त्याचा की झाला. त्या पूर्ण कुक नाही म्हणजे पूर्ण कुक करतात, पण त्या जरा सॉफ्ट ठेवतात. म्हणजे खाऊ कसा तर चांगलं ब्रेड टोस्ट करतात आणि त्या ब्रेडवर तर चांगलं राहतं. झाला हे आपला 2 मिनिटाचा ब्रेकफास्ट रेडी झालं. स्क्रॅम्बल एग झाला बस. आता मी याच्यात काढतले आणि आता ब्रेड बरोबर खाऊचा. तर मी अशी आशा करते की ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असात. आणि या असा अवोकाडो ह्याचं पण व्हिडिओ तुमका मी आता दाखवतले, थोड्या वेळात लाईव्ह येतले कसा असता. तर व्हिडिओ बघत राहा, मालवणी बोलत राहा आणि सगळ्यांनी काळजी घ्या. चला परत भेटूया थोड्या वेळात.